सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी। उत्तुंग यश हे कधी सहज मिळत नाही, तर त्यासाठी करावे लागतात अपार कष्ट आणि संघर्ष। आणि एखादा ध्येयानं संघर्ष केला तर निश्चितच तुमचं यश गर्जना करतं। अशाच प्रकारे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला देशातील अग्रेसर बँकांच्या पंक्तीत बसवण्याचं ध्येय उराशी बाळगून आणि त्या दृष्टीनं गतिमान वाटचाल करणारं व्यक्तिमत्व म्हणजे सहकार क्षेत्रातील युवा आयडॉल सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी। आज मनीष दळवी यांच्या नेतृत्वात त्यांच्या अभ्यासपूर्ण मार्गदर्शन, बुद्धिमत्ता आणि नियोजनबद्ध कार्यपद्धतीच्या जोरावर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं 5,000 कोटींचा व्यवसायाचा टप्पा गाठून एक नवा इतिहास रचलाय। म्हणूनच सहकार क्षेत्रात अग्रेसर असणारी सिंधुदुर्ग जिल्हा बँक आता राज्यात 3 बँकांच्या रांगेत असून देशात गरुड भरारी घेण्यासाठी सज्ज आहे। आणि ही वाटचाल सुरू आहे ती मनीष दळवी यांच्या नेतृत्वाखाली। 2 ऑगस्टला मनीष दळवी यांचा वाढदिवस, त्यानिमित्तानं त्यांच्या प्रवासावर टाकलेला हा प्रकाशझोत। असं म्हणतात, परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य ज्याच्याकडे असतं तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातो। अशाच प्रकारे अनेक संकटांना, अनेक अडथळ्यांना आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अत्यंत शांततेत बाजूला करून मनीष दळवी यांनी स्वकर्तृत्वावर आपलं साम्राज्य निर्माण केलं। सहकार क्षेत्रात विकासाची दूरदृष्टी ठेवून मनीष दळवी आज जिल्ह्यात कार्यरत आहेत। त्यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या यशाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे। आणि या संपूर्ण वाटचालीत त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत ते राणे कुटुंबीय। विशेष म्हणजे आमदार नितेश राणे यांचा भक्कम पाठिंबा मनीष दळवी यांना नेहमीच मिळत आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात राणे कुटुंबियांचे अत्यंत विश्वासू आणि आमदार नितेश राणे यांचे निकटवर्तीय अशीही त्यांची ओळख आहे। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी 13 जानेवारी 2022ला मनीष दळवी विराजमान झाले आणि अवघ्या एका वर्षात जिल्हा बँकेच्या ठेवीत तब्बल 321 कोटींची वाढ झाली, तर व्यवसायात बँकेनं 5,000 कोटींचा टप्पा गाठला। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी। डिजिटल व्यवहार, विकास संस्था सक्षमीकरण, लघु उद्योगांना चालना, नवउद्योजकांना भक्कम साथ देणारी जिल्हा बँक आज महाराष्ट्रात अग्रेसर ठरली आहे। मनीष दळवी यांची अभ्यासवृत्ती आणि सहकार क्षेत्रात आजपर्यंत केलेली वाटचाल पाहता जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं तसेच बँकेला महाराष्ट्रात नंबर 1 बनवण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे प्रयत्न सुरू आहेत। आगामी काळात 6,000 कोटींची उलाढाल करण्याचे तसेच छोटे व्यवसाय, महिला गटांसाठी मायक्रो फायनान्स उपलब्ध करणं, घरपोच बँकिंग सेवा, जिल्हा बँकेच्या रिक्त जागांवर कर्मचारी भरती, नियमित कर्जफेड करणाऱ्यांसाठी सवलती असे अनेक संकल्प करत जिल्हा बँक वाटचाल करते। सहकार हा मनीष दळवी यांचा अत्यंत आवडीचा विषय। विविध विकास संस्थांच्या माध्यमातून त्यांनी कार्यकर्त्यांचं जाळं विणलंय। सहकारातील निवडणुका या खुल्या मैदानातील निवडणुका नसतात, त्यात कागदोपत्री पूर्तता आणि सहकारातील जटिल कायद्यांचा अभ्यास करावा लागतो। त्यात मनीष दळवी यांचा हातखंड आहे। ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसच्या माध्यमातून मनीष दळवी यांनी यापूर्वी नियोजन मंडळावर सदस्य म्हणून काम केलंय। त्यावेळी युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला। ग्रामपंचायत स्तरावर विविध विकास कामही त्यांनी वेळोवेळी मार्गी लावली। गाव, तालुका आणि जिल्हा स्तरावरील सामाजिक कार्यात त्यांच्या असलेल्या सहभागामुळे पक्ष संघटना वाढीसाठी अधिक बळही मिळालं।
यापूर्वी दळवी यांनी वेंगुर्ला तालुक्यातील होडावडेच्या श्री क्षेत्रपालेश्वर विविध कार्यकारी सोसायटीवर प्रदीर्घ काळ संचालक, सावंतवाडी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर संचालक, खरेदी विक्री संघ वेंगुर्ला चेअरमन, संचालक तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलंय. जिल्हा बँकेवर अध्यक्ष म्हणून विराजमान झाल्यानंतर भाजप पक्ष आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी त्यांच्यावर ठेवलेला विश्वास सार्थकी लावून सामान्य शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय त्यांनी वेळोवेळी घेतले. यात खावटी कर्जातून शेतकऱ्यांची मुक्तता करणं, शेतकऱ्यांची दुग्ध व्यवसायातून आर्थिक उन्नती करण्यासाठी विविध नवीन योजना आणणं, जिल्हा बँक थेट शेतकऱ्यांच्या दारी, अत्याधुनिक डिजिटल सुविधा, मच्छीमार बांधवांसाठी योजना, महिलांसाठी विशेष योजना अशा अनेक विविध योजना मनीष दळवी हे बँकेच्या माध्यमातून सध्या राबवतात. शेतकऱ्यांसाठी असलेल्या विकास संस्थांना अधिक बळ देण्याच्या दृष्टीनं विकास संस्था बँकेचा विस्तार कक्षा म्हणून विकसित करण्याचं त्यांचे प्रयत्न सुरू आहे. सहकार चळवळ रुंदींगत व्हावी यासाठी ते जिल्हाभर फिरतायत. जिल्हा बँक आर्थिक नुकसान सोसेल, पण शेतकऱ्यांसाठी असलेल्या विकास संस्था सक्षम होऊन कर्ज वाटप आणि वसुली अशा सर्वच बाबतीत त्या आघाडीवर राहिल्या पाहिजेत असं त्यांचं ठाम मत आहे. मनीष दळवी यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा बँक अनेक यशाची शिखरं गाठेल आणि सामान्य शेतकरी हा निश्चितच आर्थिक दृष्ट्या सक्षम होईल यात शंका नाही. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांना कोकण 7 लाईव्ह परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विकास अधिकारी दोडामार्ग, शाखा व्यवस्थापक आणि सर्व अधिकारी कर्मचारी वृंद, शाखा दोडामार्ग, शाखा साटेली भेडशी, शाखा कोलजर, शाखा कळणे, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, तालुका दोडामार्ग. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी खासदार आनंदराव अडसूळ, अध्यक्ष कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन सिंधुदुर्ग, सर्व पदाधिकारी, युनियन सभासद, सर्व सिंधुदुर्ग बँक अधिकारी कर्मचारी वृंद. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र म्हापसेकर, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी दोडामार्ग. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीवंश कन्स्ट्रक्शन LLP, प्लांटिंग NA, प्लॅनिंग, RCC डिझाइन, इंटेरियर डिझायनिंग, 3D व्हिज इस्टिमेट, टाउन प्लॅनिंग प्रिमाइसेस, ऑल टाइप कन्स्ट्रक्शन वर्क अँड सुपरविजन इत्यादी. प्रथमेश यशवंत आठलेकर, DC डायरेक्टर, 7218 225359. दत्तात्रय यशवंत आठलेकर, B आर्च, 9421 4567 58. धनश्री प्रथमेश आठलेकर, BLS LLB, 8433 5781 47. यशवंत B आटलेकर, 8422 43 66 04. पत्ता लक्ष्मीपती निवास, साटेली भेडशे, तालुका दोडामार्ग.